पनवेल महापालिका व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांच्या माध्यमातून लोकसहभागातून ढोलताशा चित्ररथासहित भव्य मिरवणूक पनवेल शहरात काढण्यात आली. त्याचबरोबर महापालिकेने निबंध वक्तृत्व स्पर्धा अशा भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ, अतिरिक्त आयुक्त भारत राठोड, सहाय्यक संचालक नगर रचना अधिकारी ज्योती कवाडे, उपायुक्त कैलास गावडे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, सहाय्यक आयुक्त स्वरूप खारगे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मंगेश गावडे, मुख्य लेखा परीक्षक निलेश नलावडे, लेखा अधिकारी संग्राम भारकाटे, उपलेखाधिकारी संदीप खुरपे, सामान्य प्रशासन विभाग प्रमुख दशरथ भंडारी, लोकप्रतिनिधी नागरिकांनी अभिवादन केले. यानंतर ढोल बँड पथकाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित चित्ररथ बनविण्यात आले होते. याचबरोबर सावित्रीबाई महिला मंडळ, रमाबाई महिला मंडळ यांनी सामूहिक गायन केले. या मिरवणुकीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाजवळ करण्यात आली. पुढील समारोपाचा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये घेण्यात आला. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांच्या विजेत्यांची नावे घोषित करण्यात आली. यावेळी मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, शहर अध्यक्ष अनिल भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल, माजी उपमहापौर चारुशीला घरत, माजी नगरसेविका सीताताई पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, प्रकाश भिनेदार, एकनाथ गायकवाड, संतोष शेट्टी, पनवेल शहर युवा अध्यक्ष सुमित झुंजारराव, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, संजय जैन, मयुरेश किस्मतराव, विराज गायकवाड, नरेंद्र गायकवाड, अनिल जाधव, सुनील वाघपंजे, विजय गायकवाड, सुभाष गायकवाड, महेश साळुंखे यांच्यासह लोकप्रतिनिधी, महापालिका अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विविध संस्थांचे सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पनवेल महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित या उत्सव मिरवणुकीमध्ये आज आपण सारी मंडळी रोहिदासवाड्यामध्ये आलेलो आहोत. आणि या ठिकाणी बहुजन पंचायत समितीच्या माध्यमातून एक पुन्हा एकदा एक अतिशय सुबक नयनरम्य अशा पद्धतीचा देखावा आयोजित करण्यात आला आहे. दरवर्षी वेगवेगळी संकल्पना घेऊन बहुजन पंचायत समिती आणि रोहिदासवाड्यातील आमचे सर्व सहकारी हे आपल्या सर्वांच्या पुढे एक चांगली अशी कलाकृती आपल्या सर्वांसमोर सादर करत असतात. आजही या सर्वांनी आपलं जे मनापासून स्वागत केलं, मी आयोजन करणाऱ्या आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पनवेल शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मिरवणूक निघाली आणि रोहिदासवाड्यात आली नाही असं घडलेलं नाही. आणि रोहिदासवाड्यामध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांच्या देखाव्यानं आपणा सर्वांना आकर्षित करून घेतलं नाही असं आजपर्यंत घडलेलं नाही. त्या सर्व तरुण मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो. जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेला मेहनत करणारी पिढी आता मार्गदर्शनाच्या भूमिकेमध्ये आलेली आहे आणि त्यामुळे या सर्व तरुण पिढीला आपल्या सर्वांचं असंच मार्गदर्शन मिळत राहून आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन त्यांची संघर्षाची प्रेरणा घेऊन आपण सातत्यानं काम करत राहून आपल्या सर्वांना या भीम जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे की MPSC च्या परीक्षेमध्ये अत्यंत उल्लेखनीय ज्यांनी कामगिरी केली की महाराष्ट्रामध्ये MPSC साठी 4 लाख विद्यार्थी परीक्षार्थी बसले होते
आणि सांगायला अभिमान वाटेल की त्या 4 लाख विद्यार्थ्यांमध्ये बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये अभ्यास करणारे जितेंद्र पंढरीनाथ सोनावणे हे प्रथम क्रमांकाने पास झाले. 4 लाख विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि ते नवीन पनवेलमध्ये संतोषजी शेट्टी साहेब यांच्या प्रभागामध्ये राहत आहे. याचा सार्थ अभिमान तुम्हा आम्हाला आणि पनवेलकरांना निश्चितच आहे. आणि त्यांच्यासोबत अशोक गुगेजी हे MPSC मध्ये पास होऊन ते शिक्षण अधिकारी झालेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी आपण अभिनंदन आणि स्वागत करणार आहोत. त्याच्यानंतर हेमंत गिडेजी हे ठाणे महानगरपालिकेमध्ये शिक्षण विभागामध्ये शिक्षक म्हणून त्याची त्या ठिकाणी नियुक्ती झाली, त्यांचं देखील आपण काळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करतो. त्यांचा सन्मान या ठिकाणी होणारच आहे. परंतु हे सन्मान होत असताना ज्याने अजन्म गुलामांना गुलामगिरीच्या बंधनातून मुक्त करून शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा महामंत्र दिला ते भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा मनामध्ये घेऊन या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन निर्माण झालेलं आहे यासाठी ज्या ज्या दलित संघटना होत्या, सामाजिक कार्यकर्ते होते, नेते मंडळी होते, जे हयात आहेत जे आहेत नाहीत अशांचा पुढाकार फाट मोलाचा या ठिकाणी लाभलेला आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं भवन तयार होत असताना तत्कालीन नगराध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचंही मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. कारण ते नगराध्यक्ष असताना या ठिकाणी उद्यान होतं, झोपडपट्टीतली घरं होती आणि हे खाली करणं हे मोठं या ठिकाणी आव्हान होतं. आणि त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देशमुख साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणचं आरक्षण बदल केला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि उद्यान असं जे नामकरण बदलण्यात आलं ते सगळं केलं ते आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी. आणि त्याचबरोबर पनवेल तालुक्यामध्ये ज्या 4 धार्मिक संघटना आहेत, भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध जन पंचायत समिती, त्रिरत्न बौद्ध महासंघ आणि बौद्ध धर्म प्रचार प्रसार समिती, या 4 धार्मिक संघटनांचे प्रमुख पुढारी एकत्र आले. कामगार नेते आमचे अनिलजी जाधव असतील, नरेंद्रजी गायकवाड साहेब असतील, हे सगळे एकत्र आले आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये काय काय असायला हवं याचं सारं नियोजन झालं. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की ते सारं नियोजन या ठिकाणी नगराध्यक्ष असताना, नगरपालिका असताना सगळे नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष यांनी त्याला मान्यता दिली, त्या बॉडीचंही मी अभिनंदन या ठिकाणी करतो. आज जे महापालिकेच्या वतीनं जो रॅलीचा कार्यक्रम झाला ते साजरं करत असताना या संपूर्ण भवनामध्ये लाइटिंग सुरेख केलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत चांगली लाइटिंग या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी मी पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय प्रभार आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ साहेब यांचे, त्याचप्रमाणे गावडे साहेब यांचे सगळे अधिकारी व त्या ठिकाणी भंडारी साहेब असतील, काकाजी गायकवाड साहेब असतील, टीचर साहेब असतील यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण की निवडणुकीचा काळ असताना देखील अत्यंत सुरेख पद्धतीनं कुठेही कमतरता भासणार नाही अशा पद्धतीतलं त्यांनी जो काम हे पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं झालेलं आहे त्यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.